नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमाज किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत साखरेचे हार किंवा गाठी। तर त्यासाठी साहित्य लागते 1 कप साखर, पाव कप पाणी, अर्धा चमचा इनो सॉल्ट आणि चिमटभर खाण्याचा रंग। इथे तुम्ही खाण्याचा रंग नाही वापरला तरी चालेल। साखर, पाणी आणि इनो सॉल्ट हे तिन्ही वापरून आपल्याला छानपैकी साखरेचा हार बनवता येईल। चला आता पुढची तयारी बघूया। इथे मी असे मोल्ड्स तयार करून घेतले आहे। हे सिलिकॉनचा मोल्ड आहे, याला तेल किंवा तूप लावून घ्यायची गरज नसते, याच्यातून आपोआप सुटतात। यामध्ये मी डिझाईन करण्यासाठी असे बदाम पण टाकले आहेत आणि एक मध्ये दोरा पण लावून घेतला आहे। त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये मी असं तयार करून घेतला आहे। सेंटरचा पॉइंटला स्टार ठेवला आहे आणि त्यानंतर दोरा लावून त्याच्या व्यवस्थित घेतला आहे आणि प्लेटला खाली मी तूप लावला आहे थोडंसं। आता आपले मोल्ड्स व्यवस्थित तयार आहेत। चला आता आपण साखरेचे हार बनवायला सुरुवात करूया। इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये 1 कप साखर आणि त्याच्या पाव कप पाणी घेऊन हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून साखर विरघळवून घ्यायची आहे। गॅस बारीक ठेवायचा आहे, अगदी बारीक मंद आचेवरती करून तुम्हाला हे साखर विरघळवून घ्यायची आहे। जर तुम्ही गॅस मोठा करून हे विरघळवून पटकन घेण्याचा प्रयत्न केला, साखरचा पाक होणार नाही, तो घट्ट होऊन बसेल, क्रिस्टलाइज होऊन बसेल। तर त्यासाठी तुम्हाला फक्त गॅस बारीक ठेवून हलवत राहायचं आहे। साखर आता पूर्णपणे विरघळली आहे। आता याला आपण थोडासा गॅस मोठा करून एक 3 ते 4 उकळी काढून घ्यायची आहे। आता आपल्या पाकाला व्यवस्थित उकळी आली आहे। आता आपण तो बघूया पाक व्यवस्थित झाला आहे का नाही। तर एका प्लेटमध्ये असं आपण थोडंसं टाकून घ्यायचं आहे। अगदी गोळी बंद पाक पाहिजे आहे आपल्याला, म्हणजे जर आपण दवबिंदू जसा असतो तसा याला पाक लागतो। म्हणजे एक थेंब टाकला तर तो काही वेळाने अगदी दवबिंदू सारखा हातामध्ये धरता आला पाहिजे, असं पाहिजे। आता आपला हा पाक व्यवस्थित तयार झाला आहे। आता आपण यामध्ये इनो टाकून लगेचच मिक्स करून आपल्या मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे। यामध्ये फार वेळ घालवायचा नाहीये। इथे तुम्ही हवा असेल तर खाण्याचा रंग लाल किंवा पिवळा वापरून मिक्स करून लगेचच तुम्ही मोल्डमध्ये टाकू शकता, किंवा एखादा इसेन्स जसं की व्हॅनिला किंवा रोज इसेन्स जर वापरला, तुम्हाला हवं असेल ट्विस्ट एखादं साखरेच्या हारामध्ये, तर तुम्ही वापरू शकता। आता हे आपलं व्यवस्थित तयार झालं आहे। आपण याला आता मोल्डमध्ये टाकून घेऊया। मगाशी काढलेला आपण जो पाकाचा थेंब होता तो थोड्या वेळाने असा कडक होतो हातात धरण्यासारखा। आता आपण हे मोल्डमध्ये टाकून घेऊया।
हे आपलं मोल्डमध्ये घालून तयार होत आहे। एक 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तास याला सेट होण्यासाठी वरती जरी ठेवलं तरी चालेल, आपोआप निघतील। फक्त प्लेटमधलं किंवा स्टीलचं जर प्लेट तुम्ही यूज करत असाल तर काढताना थोडंसं हळू काढायचं आणि तूप लावायला विसरू नका। नक्की करून बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।